शिवाजी महाराजांच्या रूपाने लोकांच्या समोर मांडला। आक्षेप घेतला जातो दैवत बदललं महाराष्ट्राचं म्हणून। पांडुरंग हे आराध्य दैवत पुण्या महाराष्ट्राचं, इकडनं देखील वारी जाते, पण हे त्या काळामध्ये दैवत बदललं, कारण काळच असा होता ज्या काळामध्ये एक काळ ऐसा होता, तो असा होता प्रबल यवन झाले होते, प्रबल यवन झाले होते, वंद्य या महाराष्ट्रात आखंड होता यावरी भक्तांच्या धर्माखाली चिरडला जात होता, बेचिराग होत होता हा सगळा भूत। प्रबल यवन झाले होते, वंद्य या महाराष्ट्रात आखंड होता धर्म, सरस्वतीच्या दारात शौर्य धैर्य होते, सरसेवेच्या भक्तात